Escon kata ikut. आज आम्ही हिंगा न्यू एरा डान्स हाऊस पारावले ये किती टी-शर्टाचे टाइम आता ही इसकी टाइम आवे गोल फुगार केला इसको कधी गोल फुगार केला ना तुम्ही गेलो मुझे किक मारता कैसो अर्पणा ना सॉरी ना कैसो सॉरी बट ओह नो कैसो अर्पणा दुसरी पार्ट माताला माता दुसरी पार्ट सॉरी चोय आज तीन चोडवा गेल्या एंट्री आहे क्लबा आज न्यू इयर नु चोडवा विलार एंट्री आहे तू सांगलाय चोड जा म्हण आपण येईल आथिंग एंट्री कोण दिता आमकिंगा का चोड जा पाता हे मिशी आणि हाडकाळे म्हणजे मर्दपण गेल मरे मर्दपण कोण आता चोया कोण मेडका म्हण मर्दपण पण पोल चोडात ते गेले हा एप्पल मुझे कंदे मरे कुछ मूड माते रिंग पे ना रिंग मानिंग रिंग काटवलो कोण तो गेले पुढे मुझे जाव पासून रावा ओय हां तू गेला पासून राहत नो नाला तू मेणा आला रोकडा बितो ते टाकको नो मैं तू कुछ नातला आला पुरो चला आ इस पार पड़ा एक जोड़ पासून ना गर्लफ्रेंड पासून आला ते सण गेले आणि वेरा पार्टी असपा जाय कोण ना किती अश करपाचे कोण जाताय मकडे कोण जाताय काळे आसम कोण जाय ना तर रेमो डिसजाचे आहे तो काळे सामका पण बाळ असा गरेली कोण दसल्याकडे मेळ्या पुरो आणि कित करया म्हणटा पतंजली लाईन करे जाता ट्राय करून चयता रामदेव बाबा सांगत न सगळे आता म्हणून ट्राय करता पार्टी वचपा जाय म्हाका चय असं झाला पण काय ना डोडू असाय पण चोड ना ओय पाट आणि कासो वास मरे ओह नो हे बी त्याका लागा राहिले दिसता असं तेमका झाल्या पासा आवडून की नाही त्याला कित्या झालाय असाला आता तेमका आवडेल एमका चेडमा हारपा आताई चल या आणि ना मेरे चोड आड पळ ए वानी कान रे माकड असं चेड्डेचे अनसूट गाण्यात मरे जुकर असं यानी की तू पॅन्टी असं गाण्यात एसका सुटाची पॅन्टी घायला ती एंट्री घेताय एंट्री घेईना ते सोड एकानी चोडी मेटा दिसतो तुमका आवूय दाडूश तो सारखोच होय दाडूश किती मोठा दाडूश आणि मेरा पार्टी होईता ये पेंटूल गानु पेंटू ये पेंटूल गान छपा मेर मार वसपा मारते आवय पेट 1.5 लाखाची चेड्डी 1.5 लाखाची 1.5 लाख किती समजाला ऐसा 1.5 लाख तक तू त्यातिंग बितो घेताय 1.5 लाख बी काय चोई नाही ते 1.5 लाखाची चोडा हादल्याड चोडाळे बितो घेताय टाकून ना आले एंट्री ना तो डिस्क्वालिफाय होता ते बाबा हेजे काय ना ते सगळे हेजे असा हेजेर पासवा तेको कार्ड हा मरे तू कोण कार्ड आहे मुको है का काजराजे कौन ते डॉक्टर नेविल सांग हमको असं जाएगा क्लब में हमको डॉक्टर नेविल सांगितले ako असं चोडाला एंट्री घेता मी ते राया आऊ रातला इंगाच येल वाटला पा कोणवतेशी चौपा आपण बदिसत माकड मरे सांग आफ्रिकन हातोर सामको असना का आमकोन मार पडत तुम माक ओळखीला ओळखता आणि कित कोण गेटा आपू ते भाशेन जाणीला फ्रेंडान आपयलो म्हाका न्यू इयरा पार्टी या मू चोड जावन यो म्हूण सांगिला कित्याक चोडू मेळना न्हू कॉप मारूं मेळटो मू चोड जाला सो वयता हांव पार्टीक कोण मेळना जाल्यार पुरो रस्त्यार चोड जाले आनी कित मोठो मू ओह नो यार पाय किती पडाय रे मग ना दर्शन घेतालो दर्शन घेतालो ए बेबी यार हबीबी
घ्या सोनू ते याकू माझी सोनू हाईटचं या माकड नाही सोनू बेबी माकड मरे साईड हायरूटेस सारखे हे पाट आणि कासव दोन रे म्हाका कळली आयला समजच कोताले आणि नीट तू बरं इथं यांको केअर कोण असताना मुझे बेबी दे आखो संसार चेल मरे केस तो पीस रे ये बेबी आले हाड फळ मरे जेवण नाही बी मरे शी सालवारा सारखो इज्जत सांभाळी I told you not going on. Gala acting waiting setting nothing. चांगलं वसना हिनी मेरा पार्टी बरी जापाना ती का किडनॅप कोण येला बरे वो मग जापलो भाषे लागत जापलो अरे जापलो कोटा आमून कोटा जापलो जेवण तुम्ही एक खेळणे एडजस्ट कर जापलो किती आहे जापलो अरे माग मुगे फ्रेंडान पार्टी आपयलो कॉप मेळटा मग तुमका सांगो ना चोड जाला ना नाल्या उडवू सांगता ना कितको जाय म्हणटा आता एक काम करा मरे पार्टी वचपा जाय न्हू होय कासवा तू चोड कान कॉस्ट्यूम कर आम दोगांनी ती दोगांनी बेस्ट ओके फुल कॉप मारे कॉप केस दी मेरे केस दी Hey guys, thank you for watching our video and if you like our video please do subscribe like, comment and share. आम माची क्रिसमस हा व्हिडिओ करपा पावलो नाही कित्याक माची बिजी उरलो न्हू कळ्ळें तुमकां कित्याक तें आनी वी आर विशिंग यू हॅपी न्यू इयर न्यू इयर बरें जाऊ दे तुमगेले सगळ्या गेले एन्जॉय करें ओके थम्स अप Thumbs up. See you next Saturday. अरे सॅटर्डे ना रे 2 सॅटर्डे संडे सॅटर्डे संडे को सॅटर्डे संडे Hey, 3 से बाय बड़े Bye.